तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत बंगाली कपड्यामध्ये एंट्री। त्या एंट्रीचा कलर राहणार आहे व्हाईट आणि राणी कलर मध्ये आपण तिला बनवणार आहोत। ते माझ्या मागे बघू शकता तुम्ही, पाईप पॅन्डलवर आम्ही काम करणार आहोत आणि कशा प्रकारे काम करणार आहोत तुम्हाला लास्ट पर्यंत आम्ही दाखवू। तर तुम्ही व्हिडिओ लास्ट पर्यंत नक्की बघा।
तर मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवला आहे आणि ही तुम्ही आमच्या मागे बघताय, ही एंट्री आम्ही 2 दिवसामध्ये कंप्लीट केलेली आहे. आणि कुठल्याही प्रकारचं डेकोरेशन, हल्दी डेकोरेशन, मेहंदी डेकोरेशन या किंवा कुठल्याही प्रकारची एंट्री, सेटिंग डेकोरेशन, कुठल्याही प्रकारचं डेकोरेशन जरी का तुम्हाला करायचं असेल, लॉन्सवर असू, घरी असू, कुठल्याही ठिकाणी असू, तर आम्हाला तुम्ही संपर्क करू शकता. आम्ही आमचा नंबर, कॉन्टॅक्ट, सर्व काही डिटेल आम्ही खाली डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन करून टाकूया. आणि पुढच्या व्हिडिओसाठी नक्की तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. सो थँक्यू सो मच. भेटूया पुढच्या व्हिडिओ.